नमस्कार. आज आपण बेसलाईनची एक्सेल शीट कशी डाउनलोड करावी याविषयी माहिती बघणार आहोत. प्रथमतः क्रोम ब्राउझर उघडा. त्यामध्ये एज्युकेशन महाराष्ट्र गव्हर्नमेंट.इन ही साईट टाकून द्या. साईट उघडल्यानंतर त्यामध्ये विद्यार्थी या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या शाळेचे युजर आय डी आणि लॉग इन करून घ्या आणि इथं खाली कॅप्चा कोड टाकून लॉग इन करा. त्यानंतर मेनू बार मध्ये असलेल्या एक्सेल शीटमध्ये क्वेश्चन्स वाईज डाउनलोड क्वेश्चन्स वाईज या ऑप्शनवर क्लिक करा. त्यामध्ये पहिल्या कॉलममध्ये इयर निवडा. दुसऱ्या एक्झाम या कॉलममध्ये बेसलाईन निवडा आणि स्टँडर्डमध्ये कोणत्या वर्गाची तुम्हाला बेसलाईन डाउनलोड करायची आहे तो ऑप्शन निवडा. दुसऱ्या वर्गाची करायची असेल तर दुसऱ्या वर्गाची वर्ग सिलेक्ट करा. यामध्ये डिव्हिजन सिलेक्ट करा आणि यामध्ये तुमचा विषय निवडा आणि डाउनलोड बटनावर क्लिक करा. तुमचे एक्सेल शीट इथे डाउनलोड होईल. तुम्ही ती एक्सेल शीट ओपन करून पाहू शकता. अशाच प्रकारे तुम्ही दुसऱ्या वर्गाची मराठीची झाली आहे यामध्ये विषय निवडून तुम्ही मॅथमॅटिक्स सिलेक्ट करून ती पण डाउनलोड करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला एक्सेल शीट डाउनलोड करता येईल. धन्यवाद.